रंग विझलेल्या राखेचा, रंग विझलेल्या राखेचा, रंग घुंगरांच्या विटक्या पैंजणात बांधलेला, रंग भडक, रंग भडक, रंग हळुवार नाजूक वाट शोधणारा, रंग धगधगत्या अग्नीचा, रंग रंगवलेल्या त्या कोवळ्या कळ्यांचा. शोधता भर दुपारी वाटलं बाजार नको त्या रंगांचा. जे ते रंग कळताना उमलले काही, तर मिटवावे लागतात रंग. मग रक्त ही रंग होते, विरघळणारे संग होते. कुठे होते ते रंग जे मला हवे होते? रंग पांढरा शांततेचा, रंग पांढरा शांततेचा, रंग रंगात रंगुनी रंगावयाचा, रंग फुलणाऱ्या फुलांचा, रंग उमलणाऱ्या मनांचा, रंग त्या विधात्याचा, रंग त्या विधात्याचा. विषण्ण मन माझे, विषण्ण मन माझे, बेरंग मन माझे, रीते मन माझे. गोंधळलेले परिरंग सारे, विधात्याचे चुकले होते गणित एका रंगाचे. मिसळता सारे रंग, हरवले सारे रंग. मन कळवळले, मन कळवळले तरी रंग शोधले, मन कळवळले रंग तरीही शोधले. भर दुपारी पायधुणीच्या रस्त्यावरती, गल्ली गल्ली, दार दार, रस्ता रस्ता, खिडकी खिडकी उघडत गेले एका प्रकाश रंगासाठी. अनेक होते कोवळे रंग, अनेक होते कोवळे रंग, उघडे नागडे बोडके शेंबडे. पारावरती जमले सारे, हिरवे पिवळे निळे लाल. तेव्हापासून मला सापडले संध्याकाळचे ते रंग सोनेरी, तेव्हापासून मला सापडले संध्याकाळचे ते रंग सोनेरी. मग मी थांबले शोधायचे ते रंग. आता रंगांनाच देते समजुतीचे ते रंग, आता रंगांनाच देते समजुतीचे ते रंग. शिकले रंग झाले मोठे, शिकले रंग झाले मोठे. तरीही अजूनही शोधतात ते रंग. माझा पत्ता मी राहते कोठे, माझा पत्ता मी राहते कोठे. समारोप. आणि ह्या कार्यक्रमाचा समारोप झालाय असं लिहिलं. खूप गर्वाने सांगते मी, माझं तुझ्याशी असलेलं एक वेगळंच नातं. एक एक गळणारं, गुंतत जाणाऱ्या गोष्टीतलं खूप महत्वाच्या वळणावरचं कलात्मक असं एक पान. ते पान मी पुन्हा एका वेगळ्या गर्वात जपून ठेवते. पण माझ्यासाठी नुसतंच पान बघून कसं चालेल? त्याला जन्माला घालणारं झाड, त्याच्या आधारासाठी झिजणारी खंबीर माती, त्याच्या गाभ्याशी अंतर्मनात रुजणारी नाजूक मुळंही महत्वाची ठरतात. दसरा येतो, त्या पानांना सोनेरी बनवायचा मी प्रयत्न करते. चार चौघांसारखं जगायचं नाही असं ठरवून देखील त्यातलं वेगळेपण शोधायला लागते मी. गुंतलेल्या पानांना सुट सुट ठेवून कधीतरी सुगंध घेते आणि डायरी मिटून ठेवते मी. पण तू म्हणजे माझं निरभ्र आकाश, मी म्हणजे माझं विमुक्त बरसणं. सरी अवकाशातल्या अलगद तुझ्या जमिनीवरच्या नात्याची मी एक अनबंद दोरी. तरीही उरतोस तू. मग कधी कधी त्या सुट्या पानांना अलगद नकळत काढते मी. माझ्याही नकळत जिवंत झाडांना मी जोडायचा प्रयत्न करते. निरर्थक. एका दोरखंडाने स्वतःभोवती कड करते मी, बांधून घेते स्वतःला अन हसत म्हणते, मी मुक्ता.